आज आपण बनवणार आहोत कढी भजी। 10-12 मिरच्या, 10-15 लसण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर। आता आपण याला वाटून घेऊ। कढीसाठी इथे घेतलेले आहे अर्धा लिटर दही आणि अर्धा वाटी बेसन। आता आपण याला चांगलं घोटून घेऊया। दही चांगलं मिक्स झालेलं आहे। आता कढीला लागेल तेवढं पाणी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया। याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे। आपल्याला 1 ग्लास पाणी हे भरपूर होतं। इथे कढीला फोडणी देऊन घेऊया। अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे। मोहरी चांगली तडतडलेली आहे। आता अर्धा चमचा जिरे टाकून घेऊ। जिरे पण आपले चांगले फुललेले आहेत। आता एक 10-15 कढीपत्ता टाकावा। मिरचीचं, कोथिंबीर आणि लसणाचं वाटण याला चांगलं फ्राय करून घेऊया आणि चवीनुसार मीठ। आता याला 1-2 मिनिट चांगलं फ्राय होऊ देऊ आणि आता याच्यामध्ये आपण टाकून घेऊया। आता एकदम बारीक गॅसवर ह्याला चांगलं असं हलवून घ्यायचं। जास्त मोठा गॅस केला तर ताक फुटतं। एक 2 मिनिट आपण याला चांगलं असं हलवून घेऊया। इथे ही आपली कढी चांगली गरम झालेली आहे। आता आपण गॅस बंद करून घेऊया। कढीला कधीही उकळी येऊ द्यायची नाही। भज्याची तयारी करून घेऊया। इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे। अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, लाल तिखट अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, कोथिंबीर, मीठ अर्धा चमचा चवीनुसार आणि थोडासा खायचा सोडा। आता आपण हे सगळं एकत्र करून घेणार आहोत। भज्याचं पीठ जास्त पातळ करायचं नाही। लागेल तसं पाणी टाकून मिक्स करून घेऊ। आता इथे हे भजे करून घेणार आहोत। तेल चांगलं तापलेलं आहे। आता याच्यामध्ये आपण भजी टाकून घेऊया।
अशा प्रकारे आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. अशाच साध्या सोप्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त राहा, मस्त राहा.